नमस्ते. आज मी भाताचे पकोडे कुरकुरे बनवते आहे, म्हणजे भजी टाइप बनवते आहे. ते पण एकदम कडक मस्तपैकी कुरकुरीत. आपल्याला आता घरात बसून काहीतरी खायला वाटतं ना बाहेरचं, आणि आता बाहेरचं काय खायला भेटत नाही. मुलांना पण बाहेरचं खायची आवड असते, कुरकुरे वगैरे स्नॅक्स. आम्ही 1 वाटी शिजलेला भात घेतलाय, 1 कांदा घेतलाय कापून बारीक, अर्धा वाटी रवा घेतलाय, ही थोडीशी पाव चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलाय, 2 चमचे दही घेतलाय, आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा मिरची मसाला घेतलाय, पाव चमचा हळद आणि 2 चिमटी हिंग घेतलाय आणि 2 चिमटी ओवा घेतलाय. आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे तेल तळण्यासाठी मी तापायला ठेवलेलं आहे. आता मी पहिला आहे ना हे सर्व साहित्य तुम्हाला मिक्स करून दाखवते. आपण समजा दुपारचा भात केला ना आणि जास्त असला तर संध्याकाळी तो खाणार नाही कोण, तर आपण आहे ना संध्याकाळी नाश्त्यासाठी आपला असं रेसिपी बनवायची. त्याच्यामध्ये हा रवा मिक्स करते. 1 वाटी भात घेतला ना तर आपण अर्धा वाटी रवा घ्यायचा. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. आता पहिला आहे ना हे कालवून घेते. सुका सुका आहे ना रव्यामध्ये भात मिक्स केला ना की भात आहे ना जरा मऊ होतो. हे बघा रव्यामध्ये एकदम भात मस्तपैकी मिक्स करून घेतलाय. आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकते. आपल्याला कांदा टाकायचा आहे, आलं लसूणची पेस्ट, म्हणजे आलं लसूणची पेस्ट कशाला माहिती आहे, थोडंसं झणझणीत लागतो आपल्याला, आणि चवीपुरतं मीठ, दही आणि कोथिंबीर. एकदम साध्या सोप्यामध्ये आपली पटकन नाश्त्याची रेसिपी. आता याच्यामध्ये आपल्याला लागलं तर पाणी टाकायचं आहे, थोडासा गोळा व्हायला, आणि नाही पाणी टाकलं तर तरी पण चालेल. कसं माहितीये आपल्याला असं आपण तळून काढले ना तर एकदम कुरकुरीत होईल. थोडासा आहे ना 1-2 चमचे पाणी टाकते. हे बघा हातावरच घेतलंय. आता तुम्ही म्हणाले ना हे थोडेसे पकोडे भाताचे आहे त्याच्यात ओवा कशाला, तर काय होतं माहिती आहे, काय माणसं नाही ना भात सहन होत नाही, शिळा भात. म्हणजे हा शिळा भात नाहीये, आपला दुपारचा भात आहे आणि आपण दुपारी संध्याकाळी पकोडे बनवतोय. पण काय माणसांना माहितीये असा भात खाल्ला ना की पोट फुगतो, त्याच्यासाठी ओवा टाकायचा. आता आपलं तेल तापला काय बघूया, थोडस टाकून तापला ना तेल. आता त्याच्यामध्ये मी छोटे छोटे टाकते. असं हातात घ्यायचा आणि असे छोटे छोटे तुकडे सोडायचे. आता आपण टाकल्यावर आहे ना 1 मिनिटांनी आधी हलवून बघायचे आणि जरा कलर येईपर्यंत चांगले भाजून काढायचे. एकदम मस्त झालेला कडक कडक लागतंय आणि कलर पण छान आलाय. आता हे काढते आणि असेच आहे ना दुसरे फ्राय करून घेते. आवाज येतोय ना कडक, असं जरा हलवलं ना जरा त्याच्यावरती की कसं तेल पडतो सगळं आहे ना कडक. तर तुम्ही आता इकडे बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपली भजी इकडे रेडी आहे आणि मी इकडे सॉस घेतला, आपला टोमॅटो केचप घेतला खाण्यासाठी. सर्वात आधी तर आपण एक भजी घेऊया आणि त्याला आपण तोडून बघूया कशी दिसते. मम्मी ह्याला कुरकुरे म्हणते. कुरकुरे आहेत काय आम्ही भाताचे कुरकुरे. हे बघा. मग आता मुलांना बाहेरचं काय खायला द्यायचं, त्याच्यासाठी असं करायचं आपलं घराच्या घरात मुलांसाठी. खूप छान वाटतंय. तर ही आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी सॉस मध्ये जरा बुडवतो, केचप मध्ये बुडवतो. आवाज येतोय ना कडक, कुरकुरीत आहे ना म्हणून कुरकुरे. पण खात नको राहू, पहिले टेस्ट करून तरी सांग कसे लागतात. तर आपली इकडे भजी रेसिपी किंवा कुरकुरे रेसिपी तुम्ही काय सुद्धा म्हणा याला, एकदम भारी झाली. आपली रोजची भजी कशी असते, कांदा भजी, बटाटा भजी, आपल्याला तर वेगळीच भजी जर खायची असेल तर आपण अशी भाताची भजी बनवायची. आपला दुपारचा भात असेल ना त्याचा आपण अशी रेसिपी बनवू शकतो. आणि चवीला म्हणाल तर तो खूप छान लागते. सॉस बरोबर खावा किंवा अशी सुद्धा खा. आपल्या चहा बरोबर खाल्ली तरी पण चालेल. आणि हा असं जर तुम्ही स्वतः जर कोणाला दिलात ना की ही भजी खा तर त्याला माहित नाही पडणार की ही भाताची भजी आहे. आणि एकदम छान लागते भजी. अशी व्हरायटी जर भज्यांमध्ये पाहिजे असेल ना, जशी बटाटा भजी, कांदा भजी किंवा कसली वांगे भजी किंवा पालकची भजी, तर आपण ह्याच्यात भाताची भजी सुद्धा ऍड करू शकतो. मुलांनी सांगितलं मला बाहेरचं खायचंय तर आपण आहे ना असं गुपचूप करून द्यायचं, थांब तुला कुरकुरे करून देते.
असं बोलायचं आणि भाताची अशी पटकन रेसिपी बनवून द्यायची. आणि माणूस जर एकदा खायला झाला ना असं एकावर थांबणार नाही, तो 5, 6, 7, 8 खाऊनच थांबेल. रेसिपी एकदम छान झाली आहे. तुम्ही पण ही नक्कीच बनवा आणि आम्हाला सांगा की रेसिपी तुम्ही बनवा आणि सांगा की रेसिपी कशी झाली. तर तुम्ही ह्या व्हिडिओला सर्वात आधी लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, तुमची कमेंटची आम्ही वाट बघतो, कमेंट सुद्धा करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.